या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण साध लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। जिल्ह्यात तुफान पाऊस, सिंधुदुर्ग कोल्हापूर मार्ग बंद। जिल्ह्यातील पहिल्या अत्याधुनिक अग्निशमन बंबाचं नितेश राणेंच्या हस्ते लोकार्पण। आणि धर्माधिकारी यांचं काम वैभव नाईकांना मान्य नाही का, आमदार नितेश राणे यांचा सवाल। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। आता पाहूयात सविस्तर बातम्या। अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा। अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा। शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचं मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग। आजच प्रवेश घ्या। प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल, अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली। मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96। सध्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात सर्वत्र मुसळधार पाऊस पडत आहे। यात मोठ्या प्रमाणात पाणी घुसून हाहाकार माजलाय। काही ठिकाणी वित्तहानी झाली आहे, तर काही ठिकाणी पाण्यातून जाण्याचं धाडस केलं गेलं। परिणामी पुराच्या पाण्यातून वाहून जाण्याचे प्रकार घडत आहेत। ही बाब लक्षात घेता विशाल सेवा फाउंडेशनकडून आपत्ती व्यवस्थापन टीमला मोफत साहित्य पुरवण्याची घोषणा विशाल परब यांनी केली आहे। पाहूयात। 5 दिवसात सिंधुदुर्ग जिल्ह्यात म्हणा, रत्नागिरीमध्ये म्हणा, रायगडमध्ये म्हणा आणि संपूर्ण कोकण बेल्टमध्ये म्हणा, संपूर्ण मला वाटतं आपला कोकणच्या बेल्टमध्ये सह्याद्रीच्या माथ्याखाली प्रचंड पाऊस होतोय आणि या पावसाचं पडघम बघता सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पण बऱ्याच ठिकाणी हानी झालेली आहे, अनेक ठिकाणी झाली आहे। काल मला वाटतं रायगडमध्ये सुद्धा खूप मोठी हानी झाली आणि या हानीमध्ये मला वाटतं 50च्या वरती, मला वाटतं 100पर्यंत आकडा जाण्याची शक्यता आहे। तर एक पूर्ण डोंगर कोसळून एक घटना घडली। संपूर्ण कोकण बेल्ट हा डोंगर माथ्याच्या खाली आपली घरं आहेत, आपल्या कोकणी माणसाची घरं आहेत। काही ठिकाणी पाणी आणि पूर यांचं साम्राज्य या 2-4 दिवसात तयार झालं आहे। मला वाटतं कालच अशी घटना घडली की मातोंड गावामध्ये एका प्रमुख महामार्गाच्या बाजूला असलेल्या गावामध्ये प्रचंड पूर आला आणि या पुरामधनं एक परब नावाचाच व्यक्ती, काय नाव सांगतो, सिद्धेश परब, त्या मुलाचा काल प्राण वाचवण्याचं काम या गावातील प्रमुख आमच्या तरुण मंडळींनी केली। आणि ही बातमी ज्या दिवशी मला कालची बातमी कळाली तेव्हा मला असह्य झालं, कारण अशा प्रकारची स्वतःचा जीव मुठीत घेऊन पाण्यामध्ये उडी मारून त्या मुलांनी सगळ्यांनी मिळून त्या एका मुलाला काढलं। खरोखरच मी या सगळ्या मुलांचं कौतुक करतो, त्यांच्या पूर्ण कुटुंबाचं कौतुक करतो। त्यांनी स्वतःचा प्राण हा त्यांनी पणाला लावला आणि त्या एका मुलाला जीव वाचवला। म्हणजे म्हणतात ना, एक समजा माकड पाण्यामध्ये गेलं तर बाकीची सगळी माकडं ते एका माकडाला काढतात बाहेर, त्याप्रमाणे एक प्राणी दुसऱ्या प्राण्याचा प्राण वाचवतो। तसा एक व्यक्ती वाचवण्यासाठी या सगळ्या मुलांनी जी काय मेहनत घेतली याच्यासाठी संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्हावासियांच्या वतीने मी त्यांना सॅल्यूट देतोय आणि संपूर्ण त्यांच्या कुटुंबियांना मी धन्यवाद मानतोय। म्हणून आज मी भारतीय जनता पक्ष सिंधुदुर्ग तसंच विशाल सेवा फाउंडेशनच्या वतीने आज मी डिक्लेअर करतोय की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जेवढे आपत्कालीन व्यवस्थापनासाठी कुठे गव्हर्नमेंट कमी पडत असेल त्या ठिकाणी आपण पुन्हा पाकळी जी मदत करायची म्हटली तर किती द्याल तेवढं कमी आहे। परंतु जी खरोखरच मुलं काम करतायत त्या ठिकाणी त्यांना जॅकेट जेव्हा पाण्यामध्ये उतरल्यानंतर नसतंय, काही वेळा
त्यांच्यासाठी रस्सी किंवा अनेक अशी वस्तू आहेत की आपत्कालीनमध्ये बोट जिथे जिथे लागत असतील ते मी आज एक सर्वसामान्य कार्यकर्ता भारतीय जनता पक्षाचा म्हणून मी डिक्लेअर करतोय. त्यांनी माझा एक संपर्क माझ्या ऑफिसचा नंबर देईन. त्या ठिकाणी संपूर्ण जिल्ह्यातील अनेक अशी मला वाटतं आंबोलीमध्ये आहे, सगळ्या कणकवलीमध्ये आहे, कुडाळमध्ये आहे, सावंतवाडीमध्ये आहे, संपूर्ण अनेक तालुक्यांमध्ये अशा प्रकारच्या मुलांच्या संघटना आहेत आणि एकत्रित मुलं एकत्र येऊन ती एक आपली संस्था चालवत आहेत. तर त्यांना लागणारी मदत ही मी द्यायला तयार आहे. त्यांनी फक्त आज मी आवाहन करतो संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जे आपले तरफदार युवक असतात, ज्यावेळी पाण्यामध्ये म्हणा किंवा अनेक प्रसंग येतात, जीव वाचवण्यासाठी ते प्रयत्न करतात, त्यांच्यासाठी लागेल तेवढी मदत मी देण्यासाठी तयार आहे. मी संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील युवकांसाठी आज ही घटना ही प्रेरणा देणारी आहे. या सगळ्या मुलांसाठी जोरदार टाळ्या होऊ दे. धन्यवाद. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. कोकणातलं पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ऍपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ऍपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून दीपकभाई केसरकर मित्रमंडळ आणि शिवसेना महिला आघाडी सावंतवाडी शहर यांच्या संयुक्त विद्यमाने महिलांच्या गर्भाशयाचा कॅन्सर विषयी जनजागृती आणि मोफत तपासणी शिबिराचं आयोजन डॉक्टर नवांगुळ यांच्या यशराज हॉस्पिटल इथं करण्यात आलं. याचे उद्घाटन प्रसिद्ध स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर ज्ञानेश्वर दुर्भाटकर आणि डॉक्टर राजेश नवांगुळ यांच्या हस्ते झालं. या प्रसंगी डॉक्टर राजेश नवांगुळ यांचा वाढदिवसही उपस्थितांनी केक कापून साजरा केला. या शिबिराला महिला वर्गाचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. यावेळी माजी नगराध्यक्ष राजन पोकळे, गजानन नाटेकर, आबा केसरकर, नंदू शिरोडकर, सुजित कोरगावकर, महिला शहर प्रमुख भारती मोरे, अनारुद्दीन लोबो, माजी नगरसेविका दीपाली सावंत, शिवानी पाटेकर, सायली होडावडेकर, निलिमा चलवाडी, शर्वरी झरगळकर, नीता सावंत, महिला जिल्हाध्यक्षा शुभांगी सुकी आदी उपस्थित होते. राजनबाईंचा अनुरागांनी फोन केला की मला नाही म्हणणं शक्य नाही, हा एक आमचं एक प्रेम आहे. आज याचा वाढदिवस, हॉस्पिटलचा वाढदिवस या निमित्तानं आणि ठीक आहे. सरळ तर नेहमी ब्लड बँक सपोर्ट असतो, नेहमी असतं आणि बाहेर काढा आणि त्याला लागलेला मळ तुम्ही तुमच्या ह्या हाताला चाटता, कधी कधी बघता म्हणजे तो मळ किती आलाय, परत नंतर ती काडी घालून बघता किती आलाय. हा नंतर नमस्कार. हॅलो, थँक्यू भाई, थँक्यू. हो होय होय, सर्वायकल कॅन्सर डिटेक्शन कॅम्प आपण घेतोय आज आणि पॅप्समियर जे पॅथॉलॉजी टेस्ट आहे त्याच्यासाठी डॉक्टर संजय सावंत कुडाळचे पॅथॉलॉजिस्ट आहेत, ते मदत करणे. पण अगदी आतापर्यंत सगळ्यांना सावंतवाडीच्या आणि पूर्ण सिंधू जिल्ह्याला दिली तशीही ती अजूनही त्यांची सेवा आपल्याला मिळतच राहणार आहे. आणि दीपकभाईंच्या मित्रमंडळाचा हा जो उपक्रम आहे त्याला आज सगळ्यांनी हजेरी लावून, सगळ्या ह्या टीम जे आहे, मला वाटतं 100 समाजची बायका आहे, त्यांनी हजेरी लावून हे शिबिर यशस्वी करण्याचा जो फंड उचललेला आहे तो यशस्वीच व्हावा आणि त्याच्यातून जनमानसाला निदान हे तरी कळेल की मला आहे किंवा नाही. मला त्रास असेल तर तो त्रास असेल तर त्याची ट्रीटमेंट आपण अर्ली स्टेजमध्ये करूया आणि त्रास नसेल तर आपल्याला वॅक्सिन घेऊन त्याच्यातून आपण दूर राहूया त्या गोष्टीपासून, असं मला या ठिकाणी म्हणायचं आहे. आपल्या या ठिकाणी आजचा दिवस 22 जुलै, अनेक चांगल्या गोष्टी
आजच्या दिवशी घडल्यात आणि घडत आहेत. डॉक्टर राजेश चव्हाण यांचा आज 22 वाढदिवस आहे. त्यांच्या रुग्णालयात पण वाढदिवस त्या ठिकाणी आणि योगायोगाने दीपकबाईंचा वाढदिवसानिमित्त आम्ही सहसप्ताहाचं आयोजन केलं होतं. त्याच्यामध्ये मेडिकल कॅम्प होते, शैक्षणिक, सांस्कृतिक, क्रीडा विषयक अनेक उपक्रमांचं आम्ही आयोजन केलेलं होतं आणि त्याचा सप्ताहाचा समाप्ती उद्या होणार आहे. पण मध्ये या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये गर्भाशयाच्या मोठ्या कॅन्सरचं निदान आपण करूया तसं आपण प्रस्ताव आला आणि आपल्या ठिकाणीच करूया. वाढदिवस आहे आपण साजरा त्या निमित्ताने करू अशी आमची कल्पना झाली आणि या ठिकाणी आज हा कार्यक्रम होत आहे. एकंदर गेले 18 तारीखपासून आपण जे कॅम्प घेतो त्याच्यामध्ये मेगा ऑर्थोपेडिक काम आहे. तर हा कॅम्प आहे. आणखी एक अरिहंत हॉस्पिटलचा कॅम्प आहे तो थोडासा या मधल्या दुर्घटनेमुळे पोस्टपोन करण्यात आले. पण याच्या मागची प्रेरणा आणि संकल्पना डॉक्टर झाली. आपण सर्वांनी त्यांच्या पहिल्या टाळ्या आणि आभार मानूया. आज त्यांचा वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी ज्येष्ठ इथले डॉक्टर आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय. आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा. प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. कणकवली नगरपंचायतला मिळालेल्या महाराष्ट्र अग्निसुरक्षा अभियानांतर्गतच्या अग्निशमन बंबाचं लोकार्पण आमदार नितेश राणे यांच्या हस्ते करण्यात आलं. पाहूयात. कणकवली नगरपंचायतला महाराष्ट्र अग्निसुरक्षा अभियान आणि नगरपंचायत निधी, महाराष्ट्र नगरपंचायत अग्निसुरक्षा अभियान आणि कणकवली नगरपंचायतचा जो निधी आहे त्या दोन्हीच्या याच्यात माध्यमातून मल्टीपर्पज फायर टेंडर आपण घेतलेला आहे आणि आज त्याचा लोकार्पण सोहळा पार पडलेला आहे. हा मल्टीपर्पज फायर टेंडर जो आहे त्याची कपॅसिटी जो आहे तो चेसिसचा जो आहे तो 19 टन कपॅसिटीचा आहे आणि भारत स्टँडर्ड 6 या लेवलचा आहे किंवा युरो 2 म्हणतो आपण. त्याच्यात पाण्याची टंक कपॅसिटी जी आहे, टँक कॅपॅसिटी ती 6000 लिटर आहे. फोम कपॅसिटी जी आहे, जिथे कुठे इलेक्ट्रिकल किंवा वाहनांना वगैरे आग लागते तेव्हा आपण फोम वापरतो, तर ते 1000 लिटरची आहे आणि त्याच्यात वेगवेगळ्या प्रकारचे 6 प्रकारचे होज वगैरे आहेत. एखादं वाहन जरी कुठे बंद पडलं असेल मोठं रस्त्यामध्ये वगैरे आणि इमर्जन्सीमध्ये काढायचं असेल तर आपण ते टो करू शकतो. म्हणजे टोईंग कपॅसिटी पण त्याची चांगली आहे. त्याचे ह्या वाहनांचं आणखी वेगळं वैशिष्ट्य म्हणजे जर त्याचं पाणी मध्येच संपलं तर आपला परत नगरपंचायतला आणून किंवा नगरपंचायतचा सोर्स आहे तिथं आणून भरायची गरज नाही. रस्त्यामध्ये जिथे कुठे नदी, नाला किंवा विहीर वगैरे असेल तर तिथं आपण ते सबमर्सिबल 2 HP सबमर्सिबल पंप आहे आणि आपण 10 मिनिटामध्ये ते पूर्ण 6000 लिटरचा आपला टँक तो आपण पूर्ण करू शकतो. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. याशिवाय त्याची कार्बन बॉडी आहे आणि त्याला वेगवेगळे असे ॲक्सेसरीज आहेत. जवळपास 45 प्रकारचे ॲक्सेसरीज आहेत. रिव्हॉल्विंग लाईट आहेत. त्याची शिडीची जी आहे त्याची शिडी जी आहे ते 10.5 मीटर उंचीची शिडी आहे आणि ह्या स्प्रेची कपॅसिटी जी आहे ते 24-25 मीटरपर्यंत म्हणजे 7व्या मजल्यापर्यंत त्याचे पाण्याचा फवारा वगैरे जाऊ शकतो. हे सगळे अद्ययावत याच्यामध्ये फीचर्स आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच हा कणकवली दाखल झालेला आहे आणि समजा ह्याच्या गेल्या 1 वर्षभरामध्ये कणकवलीत आगीच्या घटना जास्त घडल्या होत्या आणि त्या दृष्टिकोनातून आपण हा महत्त्वाचा प्रयत्न केला, त्याबद्दल काय सांगा? कणकवली नगरपंचायतचं जे जुनं अग्निशमन वाहन जे होतं ते निर्लिखित करावं लागलं होतं कारण ते चालत नव्हतं व्यवस्थित. त्याचा 15 वर्षाचा कालावधी जवळपास संपलेला होता. 15-16 वर्ष झाले होते. त्यामुळे आपल्याला ते निर्लिखित करावं लागलं होतं. पण आपल्याकडे दुसरं एक 600 लिटर कपॅसिटीचं छोटं एक फायर टेंडर होतं. त्याचा आपण वेळोवेळी उपयोग करायचो पण ते तेवढं पर्याप्त नव्हतं. म्हणजे मोठी जर आग लागली तर आपल्याला कुडाळ किंवा मालवण ह्या ठिकाणाहून आपल्याला फायर टेंडर मागवावं लागायचं. पण आता आपल्या शहराला मिळाल्यामुळं कणकवली शहर आणि आजूबाजूचा परिसर या प्रकारात कुठेही अनुचित घटना घडल्यास
हे आपलं फायर टेंडर नगरपंचायतचं जे आहे ते तात्काळ रिस्पॉन्स देईल. आणि कणकवली शहरात जर काही आग वगैरे लागली तर 6 ते 7 मिनिटामध्ये आपला रिस्पॉन्स टाईम आहे. या यंत्रणेला चालवण्यासाठी ही तज्ज्ञ मार्गदर्शक टीम आहे ते कशा पद्धतीची असेल? सध्या आता शासन स्तरावरूनच फायर कम ऑपरेटर हे नियुक्त केले जाणार आहेत प्रत्येक नगरपंचायतला, ज्यांच्याकडे फायर टेंडर वगैरे आहेत. आणि शासन स्तरावरूनच त्याचा स्टाफ पुरवला. सध्याच्या काळामध्ये आपण ट्रेनिंग दिलेला नगरपंचायत स्टाफमधलाच आपण त्याच्यावरती वापरला जातो. जगात राज्यात काही चांगलं असेल तर ते तुम्हाला कणकवली विधानसभेमध्ये पहिलं बघायला मिळतं. ही जे काय माझं ब्रीद वाक्य 2014 पासून मी सुरू ठेवलेलं आहे, त्याचाच धागा माझ्या सहकारी मित्रांनी आणि माझ्या पक्षाच्या सहकाऱ्यांनी पण तो धागा ओढत आज सर्वात अत्याधुनिक गाडी म्हणजे फायरची गाडी, एक्स्टिंग्विशरची गाडी ही माझ्या कणकवलीमध्ये उपलब्ध करून ठेवलेली आहे. सगळ्या बाबतीमध्ये आमचं कणकवली शहर तसं महत्त्वाचं आहे. तर कारण असं आहे की हायवेला लगत शहर असल्यामुळे, मोठी बाजारपेठ असल्यामुळे इथे घटना घडल्यानंतर म्हणजे जीवहानी होण्याची म्हणजे शक्यता जास्त असते. म्हणून त्या परिस्थितीमध्ये अशा पद्धतीची गाडी उपलब्ध असतात. आपण बघत असाल मोठ्या प्रमाणामध्ये मॉल इथे आलेले आहेत. म्हणजे तिथे कमर्शियल वापरासाठी पण म्हणजे वापरासाठी लोक इकडे दुकानं उघडलेली आहेत. म्हणून त्याही दृष्टिकोनातून आपल्या स्वतःची हक्काची फायर एक्स्टिंग्विशर गाडी असणं आपल्याला गरज होती आणि ती गरज ओळखूनच आमच्या सहकारी लोकांनी ही गरज भागवलेली आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा. अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा. शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचं मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल, अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. आप्पासाहेब धर्माधिकारी यांच्या कार्यक्रमामध्ये त्या संबंधित झालेला जो काही एक विषय होता, जी काही घटना होती, त्या सगळ्या चौकशीच्या संदर्भात गेल्याच आठवड्यात विधिमंडळामध्ये जेव्हा प्रश्न उपस्थित झाला तेव्हा संबंधित खात्यातले मंत्री सुधीरभाई मुनगंटीवार स्पष्ट केला की कुठल्याही श्री सदस्यांना त्या कार्यक्रमाबद्दल तक्रार केली नाही. सगळे समाधानी होते. पण तरीही या आप्पासाहेब धर्माधिकारींच्या कार्यक्रमाचा आणि श्री सदस्यांच्या भूमिकेला विरोध करण्यामध्ये सर्वात अग्रक्रमांकावर कोण होते तर आमदार वैभव नाईक आणि काँग्रेसचे अन्य आमदार. तर ह्याचाही हिशोब आणि उत्तर आमदार वैभव नाईकांनी जय सिंधुदुर्गामध्ये असलेले श्री आप्पासाहेब धर्माधिकारींचे जे अनुभव आहेत त्यांना दिलं पाहिजे. कारण का इथे येऊन वेगळं चित्र निर्माण करायचं आणि विधानसभेमध्ये एवढा मोठा कार्यक्रम झाला जिथे आप्पासाहेब धर्माधिकाऱ्यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार दिला गेलं. आम्ही सगळेजण त्यांचे अनुयायी म्हणून आमच्या जिल्ह्यामध्ये माझे आणि माझे असंख्य सहकारी अनुयायी म्हणून त्यांच्या बैठकींना जातो, त्यांचे विचार आत्मसात करतो, त्यांच्या विचारातून प्रेरणा घेऊन आम्ही सगळेजण आज समाजकार्य करतोय. पण त्याच विचारांना, त्याच कार्याला विरोध करण्याचं काम कोणी केलं असेल तर आमदार वैभव नाईक आणि त्यांच्या उभाटाचे उर्वरित विधायक आमदारांनी आणि काँग्रेसच्या आमदारांनी. म्हणून त्याही बद्दलचा हिशोब आणि उत्तर हे आमदार वैभव नाईकांनी जिल्ह्याच्या श्री सदस्यांना द्यावा. की बाबा नेमकं तुम्ही तिथे विरोध का केला.
तुम्हाला आप्पासाहेब धर्माधिकाऱ्यांचं काम मान्य नाही आहे का? त्यांच्या कामाला तुम्हाला विरोध आहे का? कारण का विधानसभेमध्ये ऑन रेकॉर्ड आम्ही त्याचा रेकॉर्ड दाखवू शकतो. ऑन रेकॉर्ड हे लोकांनी विरोध केला की हे आम्हाला मान्य नाही, चौकशी आम्हाला मान्य नाही. म्हणून ह्याबद्दल आमदार वैभव नाईक यांनी भूमिका स्पष्ट करावी. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी, दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी, निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने, गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी. अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समिती शाखा सिंधुदुर्गतर्फे जादूटोणा विरोधी कायदा या विषयावरती प्रात्यक्षिकांसह व्याख्यान तळेबाजार येथील महात्मा गांधी विद्यामंदिर येथे करण्यात आलं आहे. महाराष्ट्र शासनाने डिसेंबर 2013मध्ये महाराष्ट्र नरबळी आणि इतर अनिष्ट व अघोरी प्रथा व जादूटोणा यांना प्रतिबंध करणारा कायदा म्हणजेच जादूटोणा विरोधी कायदा संमत केला. मात्र त्याचा म्हणावा तसा प्रसार व प्रचार झाला नसल्यामुळे अखिल भारतीय अनिसचे संस्थापक प्राध्यापक श्याम मानव यांच्या मार्गदर्शनाखाली देशभर या कायद्याची जनजागृती करण्यात येत आहे. जादूटोणा विरोधी कायद्याअंतर्गत येणाऱ्या 12 कलमांचं मार्गदर्शन व त्यावरती आधारित छोटे प्रयोग प्रात्यक्षिकांचं आयोजन अनिसचे जिल्हा सरचिटणीस विजय चौकेकर, जिल्हा संघटक समीर साळकर यांनी केलं होतं. आपण छोटा होऊन तिथं आपण प्रात्यक्षिक बघूया. प्रात्यक्षिक करताना मी सांगितलं वनगाईचं तूप हे पण महाग असतं जास्त, आणि हे वनगाईचं तूप तिथं समोर त्या जोडप्याला घरच्या माणसाला यजमानीमध्ये त्याला बसवलं जातं. अशा प्रकारे यज्ञ करत असताना त्याच्यावरती काय त्याचा मंत्र असेल तो टाकलेला, त्याच्यावरती सविता सोडली आहे. सविता म्हणल्यावर त्याच्यावरती धडपडम फडफडम स्वाहा अशा प्रकारे त्याच्यावरती धडपडम फडफडम स्वाहा, धडपडम फडफडम स्वाहा अशा प्रकारे मंत्र म्हणत असताना त्याच्यावरती ते सोडलं जातं. सोडल्या जाण्यानंतर काय होतं, थोड्या वेळाने आपल्याला प्रत्यक्षात धडपडम फडफडम स्वाहा वनगाईचं तूप आणि ग्लिसरीन आता आपल्याला सांगतो. तुम्हाला काय वाटलं असेल याच्यातून? खरोखरच एवढे वस्तू लागतात का? महागड्या लागतात. त्या महाराजांनी काय केलं असेल की 7 कांद्याची पावडर नसून पोटॅशियम परमॅंगनेट आपल्या प्रयोगशाळेमध्ये आपल्या शाळेमध्ये मिळतं. पोटॅशियम परमॅंगनेट हे त्यांनी खाली लपवलं जातं आणि त्यावरती वनगाईचं तूप म्हणून आपल्याला सांगितलं जातं. वनगाईचं तूप हे पण सगळ्या खरं असतं. तळेबाजार शिक्षण प्रसारक संस्था तळेबाजार या संस्थेचं महात्मा गांधी विद्यामंदिर या विद्यामंदिरमध्ये सन्माननीय या प्रशालेचे मुख्याध्यापक भोगळे सर यांच्या सहमतीने या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्हा अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीनं दिनांक 22/7/2023 रोजी अंधश्रद्धा निर्मूलनासंदर्भात प्रबोधनाचा कार्यक्रम या प्रशालेत आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमासाठी खास या समितीचे सरचिटणीस विजय चौकेकर आणि कोषाध्यक्ष अनिल चव्हाण उपस्थित होते आणि या संस्थेचे चेअरमन खजिनदार सन्माननीय संतोष वरेरकर यांनी देखील सहकार्य केलं. सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील अगदी गावागावामध्ये अंधश्रद्धा मोठ्या प्रमाणात माजलेली आहे आणि ही अंधश्रद्धा दूर होण्यासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आज बरेच वर्ष सन्माननीय विजय चौकेकर आणि त्यांच्याबरोबरची असणारी टीम ही कार्य करत आहे. हे कार्य करत असताना कुठल्याही प्रकारे शासनाचं मानधन किंवा कुठल्याही संस्थेकडे कार्यक्रम करताना कुठल्याही प्रकारचं मानधन घेऊन न घेता
मोफत हे कार्यक्रम या ठिकाणी जनजागृतीचे प्रबोधनाचे कार्यक्रम आपण आखत असतो. या कार्यक्रमामध्ये वेगवेगळे प्रयोग करून लोकांमधील अंधश्रद्धा दूर करण्याचा प्रयत्न केला जात असतो. मी अजित कांबळे, माजी पंचायत समिती सदस्य, यांच्या कार्याला प्रभावित होऊन छोटासा खारीचा वाटा समाजासाठी उचलावा या हेतूने या संस्थेमध्ये नवीनच मी जॉईन झालो आहे. आणि हे जॉईन होत असताना आपल्या देवगड तालुक्यामध्ये आपल्या जनतेला चांगल्या मार्गाला आणण्यासाठी तळेबाजार या हायस्कूलमध्ये आपण आज हा अंधश्रद्धा निर्मूलनाचा कार्यक्रम, प्रबोधनाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. लोकांमध्ये जागृती निर्माण करून जी लोक अंधश्रद्धेच्या आहारी जाऊन करोडो रुपये आपले गमावत असतात, संसार वाऱ्यावर त्यांचे जात असतात, अशा लोकांना कुठेतरी या प्रवाहातून बाहेर काढण्यासाठी हे कार्य मोलाचं आहे. जसं या भारतवर्षामध्ये साधू संतांनी कार्य करून लोकांच्या मनातील अंधश्रद्धा दूर करून श्रद्धेकडे लोकांना प्रभावित केलं, तशा प्रकारेच हा छोटासा प्रयत्न या समितीच्या मार्फत चाललेला आहे. मी आजच्या या दिवसापासून या समितीला वाहून घेतो. असं या निमित्तानं या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तमाम माझ्या बांधवांसाठी ही न्यूज या ठिकाणी देत आहे. सिंधुदुर्गातील सर्व माझ्या जनतेला मी आवाहन करतो, कृपया तुमची बुद्धी चिकसत ठेवा, कुठेही वाईट प्रवृत्तीकडे वळू नका, आपलं भलं करण्यासाठी श्रद्धा करा. आणि ही समिती कुठल्याही देवाधर्माच्या बद्दल विरोध करत नाही, तर एक समाजात असणाऱ्या अनिष्ट रूढी परंपरा याविरुद्ध ही चळवळ आहे. या निमित्तानं या चळवळीमध्ये मला असं बळ मिळेल अशी अपेक्षा करून या ठिकाणी थांबतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं. होय, आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे. उच्च शिक्षित, अनुभवी स्टाफ, 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा, मार्गदर्शन, कला, क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा. प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. कोल्हापूर जिल्ह्यात कोसळणाऱ्या पावसामुळे गगनबावडा तालुक्यात माणकुली नजीक महामार्गावर पाणी आलं होतं. यामुळे सिंधुदुर्ग कोल्हापूर मार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. त्यामुळे जिल्ह्यात येणाऱ्या लांब पल्ल्याच्या गाड्या राधानगरी मार्गे वळवण्यात आल्या होत्या. हा मार्ग बंद झाल्यानं सकाळी अनेक अवजड वाहनं वैभववाडीत थांबली होती. अखेर फोंडा मार्गे त्यांना रवाना केलं. कोल्हापूर जिल्ह्यासह गगनबावडा तालुक्याला गेले 3 दिवस मुसळधार पावसाने झोडपलाय. त्यामुळे कुंभी धरणाच्या पाणी पातळीत वाढ झाल्यानं हे पाणी महामार्गावरती माणकुली लोंगे येथे रस्त्यावर आलं आहे. रस्त्यावरती जवळपास 2.5 फूट पाणी असल्यानं मार्ग वाहतुकीला प्रशासनाने बंद केला. वैभववाडी करूळ घाटमार्गे जाणाऱ्या सर्व लांब पल्ल्याच्या गाड्या आज फोंडा राधानगरी मार्गे वळवण्यात आल्या आहेत. पावसानं जोर असाच कायम ठेवल्यास हा मार्ग बंद होण्याची शक्यता आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer सॉफ्टनेस ऑफ टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. जिल्ह्यात तुफान पाऊस, सिंधुदुर्ग कोल्हापूर मार्ग बंद. जिल्ह्यातील पहिल्या अत्याधुनिक अग्निशमन बंबाचं नितेश राणेंच्या हस्ते लोकार्पण. आणि धर्माधिकारी यांचं काम वैभव नाईकांना मान्य नाही का, आमदार नितेश राणे यांचा सवाल. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer सॉफ्टनेस ऑफ टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.
आहे.